नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातला आकाश वर्णे. तर मंडळी, आज ना गुरुवारा. तर गुरुवारा म्हटल्यावर ना मी असंच ना मोबाईल ढवळत होते, तर त्याच्यात ना माका ना सगळ्यांच्या स्टेटसला थोड्याफार जणांच्या स्वामी समर्थांचा फोटो दिसलो. तर कोणी कोणी ना प्रार्थना लावलेली, म्हणजे गाणी, स्वामी समर्थांची गाणी लावलेली फोटोमध्ये. तर म्हटलं आज आपण ना स्वामी समर्थांच्या मठाक भेट देऊन येऊया. कणकवलीतच मठ हा. तर मठ खया आता तुमका प्रश्न पडलो असलो तर ना, तर मठ ना तरंदळे रोड, कणकवली तालुक्यातील तरंदळे रोड म्हणून ना. तर त्या हायवेपासून नाही म्हटल्यास 100-200 किलोमीटर, सॉरी किलोमीटर नाही, मीटरच्या अंतरावर हा. म्हणजे किती 10 मिनिटाच्या अंतरावर हा हायवेपासून. तर तुम्ही नक्की भेट द्या थंय. आणि थंय ना गणपत काका आहेत ना, त्यांनी माका अशा उत्तम माहिती दिलेली आहे ना, मस्तच. तर तुम्ही तो बघा. आता तुमका आवडतलो तो व्हिडिओ, आणि लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. तर बघा व्हिडिओ. चला, आपण आता पोचलेले आहोत स्वामी समर्थांच्या मठाच्या तिथे. चला, तुम्हाला आत घेऊन जातो आणि आपण माहिती घेऊया तिकडे आणि दर्शनही घेऊया. मठाच्या बाहेरचा परिसर. आताच किती गर्दी आहे ते बघा. आता वाजल्यात 1 वाजलाय, 1-1:30 वाजलाय. मठाचा गेट. चला आतमध्ये जाऊया. ही बघा छोटीशी विहीर, बघा कशी बांधली आहे, मस्त वाटते. हे इकडे बांधकाम चालू आहे. बघा इकडल्या सगळ्या यांची आपण माहिती घेऊया. आधी स्वामी समर्थांच्या तिथे जाऊन येऊया. हे बघा कसं केलंय बघा. आता स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया. मंडळी, मी पण आता महाप्रसादाला लाभ घेतो. हळूहळू सगळे भक्त येत आहेत. आपण पण जाऊया, जेवूयात. नंतर तुम्हाला माहिती सांगतो, म्हणजे त्यांच्याकडनं सगळं विचारून घ्यावे. सगळे जेवत आहेत. महाप्रसाद आहे आज गुरुवार. म्हणजे ना आज ना, म्हणजे जेवण घातलेली महाप्रसाद ज्यांनी घातलेली ना, त्यांना आपण विचारूया की तुमका काय अनुभव येलो, त्यामुळे तुम्ही महाप्रसादाचं ह्या दिलात. तर त्या विचारूया. चला, आज म्हणजे आज जेवण घातलं, म्हणजे कितीतरी लोक येली, जेवण गेली. तुम्ही काय म्हणून जेवण घातलं, म्हणजे तुमका काय अनुभव येलो स्वामींचं, त्याच्यामुळे तुम्ही जेवण घातलात? आम्ही स्वामींच्या ह्याच्यात नरसुयावाडीला पण जातो, गाणगापूरला पण जातो, अक्कलकोटला पण जातो. आणि याच्यामध्ये अन्नदान आणि माधुकरी हे दत्ताक्षरच्या याच्यामध्ये याला जास्त महत्व आहे. आणि त्याच्यामध्ये आज आम्हाला नैवेद्य दाखवायचं होतं माझ्या नणंदेला. पण नुसता नैवेद्य दाखवण्यापेक्षा एक अन्नदानाचं होऊन जाईल. आज पौर्णिमा पण आहे, गुरुपुषामृत पण आहे, गुरुवार पण आहे. आणि इथे असे प्रोग्राम सतत होतच असतात. म्हणजे अन्नदानाचे कुणी कुणी कसं येऊन अन्नदानाचं हे करतच असतं. आणि अन्नदान ह्याला खूप आपल्याकडे महत्वाचं मानलं जातं. अन्नदान म्हणजे जसं रक्तदान आहे तसं अन्नदान. आणि दत्ताच्या ह्याच्यामध्ये माधुकरी मागणं आणि अन्नदान देणं या दोन्ही गोष्टी खूप महत्वाच्या ठरतात. बरोबर. त्याच्यामुळे ते त्यांनी इच्छा निर्माण केली आणि आम्ही साकार एवढंच तेवढं. थँक्यू. आपण आता ना गणपत दत्ताराम मटकर हे ना स्वामींचे ना भक्त आहेत, त्याचबरोबर ना इकडले सध्या तरी प्रमुख आहेत. त्यामुळे ना त्यांना आपण ना काही प्रश्न विचारूया त्यांच्या लाईफबद्दल, किंवा हे सगळं स्थापन झालं आहे ना ते त्यांच्यासाठी ना खूप मोठी स्टोरी आहे. म्हणजे एक हिस्ट्री म्हणाल अशी त्यांच्या लाईफमधली ना, तर खूप महत्त्वाचं आहे ते. बघूया आता त्यांच्याबद्दल. स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरु अण्णा समर्थ.
आणखी माझ्या जीवनात विचारल्याप्रमाणे 1993 पासून मी BSNL सध्या पूर्वीची पोस्ट अँड टेलिग्राफ कंपनी, त्याच्यानंतर त्याची भारत संचार, त्याच्यानंतर आता दूरसंचार, आता भारत संचार, त्याच्यापूर्वी दूरसंचार, त्याच्यापूर्वी पोस्ट अँड टेलिग्राफ अशी हे कंपनीमध्ये काम करणारा माणूस मी. सर्वसामान्य शिक्षण, शेतकरी वर्गातून मी या भक्ती मार्गाकडे कसा वळलो हा तुझा प्रश्न आहे. तर 1993 साली माझी अशी परिस्थिती झालेली की त्यावेळी किडन्या फेल गेल्या असं 5 हॉस्पिटलचा रिपोर्ट होता. तर तो रिपोर्ट असल्यामुळे मी खरोखर कमकुवत झालो. त्यावेळी माझा मुलगा 84मध्ये 84मध्ये माझं लग्न झालं आणि मुलगा त्यावेळी मुलं वगैरे लहान होती. तर त्यावेळी माझी किडनी फेल झाली म्हटल्यानंतर मला एक असा धक्का बसला. आणि आमची परंपरा होती, माझे वडील पण कमी वयातच गेले आणि माझ्याशिवाय कोण बघणारा नव्हता. लहान बहीण भाऊ अशी घरची परिस्थिती जेमतेम असल्यामुळे नोकरी करण्यावर पर्याय नाही. अशा वेळी हे घडल्यामुळे पण त्यावेळी माझ्या मित्राचा मित्र पंढरपूर दीक्षित म्हणून ते एक दिवस आमच्या भेटीसाठी आले. तर त्यांची डोळे गेलेले होते, ते पण काम करणारेच होते, डोळे गेलेले होते. तर त्यांना मी मार्गदर्शन केलं, बाबा तुम्ही स्वामींचा अंगारा दुपारा वगैरे असं करा, स्वामी पावतात. मी त्यांना जायला सांगितलं कुठे, कांदेवाडीच्या मठामध्ये. तर ते मठ मला माहिती होतं त्यावेळी ते गेले, त्या मठामध्ये गेले आणि तर त्यांना ते मठ सापडेना, कारण ते मोदी डॉक्टरांकडे हे करत होते, डोळ्यांची ट्रीटमेंट करत होते, गुरुवारची जायचे. तर त्यांच्या बायकोला ते मठ सापडेना म्हणून ते परत माझ्याकडे आले आणि त्यांना मी स्वतः म्हटलं घेऊन जातो पण सांगितलं, पण तेव्हा झालं नाही. दुसऱ्या गुरुवारी जेव्हा गेले ना, तेव्हा 22 वर्षाचा एक मुलगा येऊन त्या मठात घेऊन गेला. त्याच्यानंतर 4.5 महिन्यांनी त्यांना नजर आली परत. हा पहिला माझा हे स्वामींचा अनुभव. त्याच्यानंतर मग त्याच माणसाने मला सांगितलं की तुम्ही मला सांगितलं आणि तुमची चांगल्यापैकी हे झालेली आहे, तुमच्यात सुधारणा झाली, मग तुम्ही लोकांना ब्रह्मज्ञान सांगता, मग तुम्ही का नाही जात स्वामींजवळ. तेव्हा मी पहिला शिवाजी पार्कच्या मठामध्ये गेलो, सेनाभवनच्या अलीकडची गल्ली, बाळकृष्ण महाराजांचा मठ, तिथे गेलो आणि स्वामींची सेवा शिकलो. एका रविवारी प्रदक्षिणा मारत असताना आशालता वापगावकर ह्या तिथे प्रदक्षिणा माझ्या पूर्वीपासून मारत होते. मला काय ते काय स्वामी कोण काय इतकी तेवढी प्रचिती नव्हती, एकच अनुभव होता. तर मी म्हटलं ते स्वामींचा फोटो बघायला लागलो, कुठे काय असे टंगळमंगळ काय, कोण माळा ओढत होते, कोण वाचत होते, कोण पारायण करत होते. माझा काही लक्ष लागत नव्हतं. मी आपलं लक्ष लागत नाही म्हणून मी तिचे प्रदक्षिणा मोजायला सुरुवात केली. 151 प्रदक्षिणा त्याने घातल्या. मग मला कुतूहल वाटलं ही 151 प्रदक्षिणा आपण 2, 3, 7 मर्यादित 11 अशा प्रकारच्या प्रदक्षिणा घालतो आणि ही बाई इतकं का घालते. त्या दीक्षिणाने सांगितलं म्हणून मी त्या मठामध्ये गेलेलो, मला किडनीचा त्रास कमी व्हावा. तर तिला थांबवलं आणि मी विचारलं असं का. तिने मला जो काही सांगितलं, भक्ती मार्गात नवविधा भक्ती आणि प्रदक्षिणा हा एक त्यातला भाग आहे. आणि तिच्या सांगण्यावर मी प्रदक्षिणा मारून माझं किडनीचा अद्यापही ऑपरेशन झालेलं नाही किंवा मी किडनीचं ऑपरेशन केलेलं नाही. अद्यापही मी जगलो ते स्वामींच्या कृपेने, म्हणून मी स्वामी भक्तीत आलो. 93 माझा विश्वास बसला. त्याच्यानंतर स्वामींची सेवा सुरू केली, नामस्मरण किंवा स्वामींबद्दल सांगणं, कधीतरी अक्कलकोटला जाणं, अशा प्रकारची सेवा सुरू झाली. त्याच्यानंतर माझ्यावर एक प्रसंग आला 95 साली. मी गावी आलो आणि त्याच्यात मी इथेच अडकलो. मला इथून जाता येईना, घरची प्रॉब्लेम वाढत गेले, मुलांचे, घरातले, आई वगैरे आजारी अशी, किंवा माझं स्वतःचा आजारपण, अशा प्रकारे पीडित झाल्यानंतर की नाही मी नोकरीवर गेलो नाही. तर नंतर मग अण्णा महाराजांची भेट झाली, ती सुद्धा विजय सावंत तरदळे
त्या विजय सावंतांकडे या स्टेट बँक कॉलनीमध्ये एक गादी होती अण्णा महाराजांनी स्थापित केलेली आणि तिथे अण्णा महाराज यायचे आणि ते मला काय भेटले नव्हते. आमचं किराणा दुकान होतं स्टेट बँक कॉलनीमध्ये, तर तिथे ते काय भेटलं नव्हतं. पण त्यावेळीच माझा एक ॲक्सिडेंट झालेला. माझ्या पायावर वजनं पडलेली मापाची 5 किलोची 2 अशी पडली आणि पाय माझा हे झाला म्हणजे अंगठ्यावर पडली, पण पाय तुटला नाही एवढं वजन पडून. तो तुम्ही मी एक दृष्टांत समजून की नाही. नंतर मी स्वामींवर आणखी दृढ विश्वास ठेवला आणि मग सावंतांच्या घरी गेलो. तिथून आमचा प्रवास सुरू झाला स्वामी सेवेचा. त्यांच्याकडे दर गुरुवारी आरती स्वामींची तिथे अण्णा यायचे आणि त्या विजय सावंतांनी मला पंढरपुरात नेलं आणि पंढरपुरात अण्णांकडे येऊन सांगितलं की बाबा याला त्यांनी स्वतःच्या खर्चाने नेलं आणि त्यांनी मला अण्णांची भेट घालून दिली. अण्णांनी तिथे 2 होम केले आणि मला माझ्या घरातली थोडी परिस्थिती बदलत गेली. त्याच्यानंतर माझा विश्वास बसला. मी सतत स्वामी सेवा करायला सुरुवात झाली. तिथे एक मोठा ग्रुप बनला. त्या ग्रुपच्या मार्फत आम्ही अण्णांची पंढरपूरला जाणं किंवा त्यांच्या वाईला जाणं, वेगवेगळे ठाण्याला वेगवेगळे जे काय त्यांचे कार्यक्रम असतात ते कार्यक्रम अटेंड करणं, अशा प्रकारचे सगळे कार्यक्रम सुरू झाले. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर त्याच्यानंतर अण्णा महाराजांनी एक दिवस इथे मठ बांधायचा म्हणजे बाबा जर असेल तर कणकवलीमध्ये शाखा करावी या दृष्टिकोनातून विचार केला. तिथे भाई गोवेकर त्या विजय सावंतांना आणखी 4 लोकांनी सांगितलं होतं आम्ही जागा देतो कणकवलीमध्ये. त्याच्यात मला वाटलं की माझं जर स्वामींनी एवढं चांगलं केलं तर आमच्या कुटुंबात विचारून मी कुटुंबाला विचारून आमची जागा देण्याचं कबूल केलं आणि अण्णा महाराजांनी ते स्वीकारलं. 96 सालात या मठाची त्यांनी कोनशिला केली. त्याच्यानंतर विजय सावंत वगैरे या ग्रुपने चा पाया वगैरे बांधला. त्याच्यात मी जास्त इंटरेस्ट घेत नव्हतो कारण स्वतः जमीन दिली आहे आणि आपण त्याच्यात पुढे करण्यापेक्षा सगळ्यांच्या हस्ते ते होते. म्हणून संदीप वालावलकर हे त्याचे अध्यक्ष झाले, मी उपाध्यक्ष होतो. बाकी अशी कमिटी स्थापन करून आम्ही काम सुरू केलेलं. अर्धा चौतारा झाला आणि काम बंद पडलं. पैसे किंवा काही कारणांमुळे त्याचं बंद. आता मंडळी कसं वाटलं व्हिडिओ? आवडलो ना? आता तुम्ही म्हणताला आकाश काय या अर्धवट दाखवलंस तर नाही मंडळी. कसं असतं तुम्ही आता सिरियल बघतात ते तुमका पार्ट दाखवतात 100-200, पण मी तुमका 100-200 नाही 2च पार्ट आहे. तर तुमका नाही पुढच्या पार्टमध्ये म्हणजे पुढे काय झाला बांधकाम अर्धवट राहिलं त्याच्यानंतर काय झाला तर आम्ही तुमका पुढच्या पार्टमध्ये दाखवते. जरा ह्या ठेवा, शांती ठेवा, दाखव तरी पुढच्या पार्टमध्ये दिसताला. आणि आता ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. आणि कमेंटमध्ये कळवा जे स्वामी समर्थांचे भक्त किंवा काय तर प्लीज कमेंट करा. आणि आवडलो तर लाईक आणि करा. चला बाय बाय, टाटा.